उज्ज्वल निकम सर आहेत. सर नमस्कार. आणि ही बातमी निश्चित आपल्यापर्यंत पोहोचली असेल, मेमनला आता फाशी होणारच आहे, त्याची जी क्युरेटिव्ह पिटिशन होती ती सुद्धा फेटाळून लावलेली आहे, आपली पहिली प्रतिक्रिया. हा निकाल अत्यंत ऐतिहासिक पूर्ण निकाल असा आहे, कारण बॉम्बस्फोटाचा कट रचणारा आरोपींची एक कॅटेगरी आणि कटानुसार प्रत्यक्ष बॉम्ब ठेवणाऱ्यांची कॅटेगरी यात सुप्रीम कोर्टाने जो भेद केलेला आहे हा अतिशय योग्य असा आहे. कारण कट करणारे हे प्रायमरीली मुख्य रिस्पॉन्सिबल असतात, जबाबदार असतात. आणि मला वाटतं आजच्या याकूब मेमनचं क्युरेटिव्ह पिटिशन डिसमिस होणं हे अत्यंत महत्वाचं असं होतं, कारण त्यायोगे एक महत्वाचा संदेश या संपूर्ण देशामध्ये जाईल आणि देशाबाहेर लपलेले जे गुन्हेगार आहेत त्यांच्या देखील एक काळजात धडी बसणार असं असेल. कारण असं आहे की याकूब मेमन, टायगर मेमन आणि दाऊद इब्राहिम हे सगळे बॉम्बस्फोटाच्या अगोदर दुबईला होते, पाकिस्तानचे चार नागरिक होते. आणि याकूब मेमन हा चार्टर अकाउंटंट असल्याने अत्यंत प्रौढीने परत तो इथे भारतामध्ये त्याला पकडण्यात आल्यानंतर त्याला इथे बाहेर भारताबाहेर नेपाळमध्ये पकडण्यात आल्यानंतर त्याला ज्यावेळेला इथे आणलं त्यावेळेला न्यायालयात त्याची वर्तणूक ही एखाद्या सामान्य गुन्हेगारासारखी नव्हती, त्याच्या चेहऱ्यावर कुठेही पश्चाताप नव्हता, उलट पक्षी कायदा माझा काय करू शकतो अशा प्रकारची प्रौढी त्याच्या आविर्भावातून, त्याच्या बोलण्यातून, त्याच्या वागण्यातून दिसत होती. परंतु आणि म्हणून या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर क्युरेटिव्ह पिटिशन त्याने जे दाखल केलं होतं की मला दिलेला निकालच चुकीचा आहे, कारण ज्यांनी बॉम्ब ठेवले त्यांना एक कमी शिक्षा, मला का शिक्षा, मी शरण आलो होतो, मला पकडलेलं नव्हतं, अशा तऱ्हेच्या पूर्वीच्या फाशीची शिक्षा दिलेली आहे ही कायद्याने बरोबर नाही, अशा तऱ्हेचे अनेक तखलादू कारण घेऊन पुन्हा त्याने घुमजाव करण्याचा प्रयत्न केला. पण सुप्रीम कोर्टाने त्याला चाप लावून 257 मृतात्म्यांना एक प्रकारची श्रद्धांजली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्याचप्रमाणे एक मिनिट, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने ही जी तारीख डिक्लेअर केली हे अत्यंत स्वागतार्ह आणि योग्य पाऊल असं होतं. कारण असं आहे की आरोपीचा माझा अनुभव असा आहे, आरोपींना फाशीची शिक्षा झाल्यानंतर काही ना काही लंगड्या सबबी सांगून ते सर्वोच्च न्यायालयात जातात, पिटिशन पेंडिंग ठेवतात आणि मग पुन्हा म्हणतात की मृत्यूची टांगती तलवार आमच्या डोक्यावरती होती, आमची फाशी शिक्षा कमी करा, आणि मग त्याची ती कमी होऊन जन्मठेपेत होती. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने सांगितलं आम्ही 30 जुलैला देऊ, कारण एप्रिल 2015 या ताडा न्यायालयाने ब्लॅक वॉरंट त्याच्या विरुद्ध काढलं होतं. आणि म्हणून ब्लॅक वॉरंटची अंमलबजावणी करणं हे महाराष्ट्र सरकारवरती कायदेशीर जबाबदारी होती आणि महाराष्ट्र सरकारने ही जबाबदारी पार पाडून 30 जुलै तारीख ठरवली आहे. कायदेशीर आता फाशीच्या शिक्षेच्या अंमलबजावणीला कुठलाही अडथळा राहत नाही असं मला वाटतं. अगदी उज्ज्वल निकम सर, 22 वर्ष लागले हा निकाल बाहेर यायला, 257 जण बळी तर गेलेच यामधून. काय म्हणालात? 22 वर्ष झाले हा निकालाची वाट पाहत होते, 257 जणांचा बळी गेला, उरलेले आणखी काही आरोपी आहेत त्यांची शिक्षा कधी, हा आता सामान्य जनतेचा प्रश्न आहे. काय इथून पुढे प्रोसिजर असू शकते? नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे की याकूब सापडला, बाकीचे केव्हा आणि कधी हा प्रश्न सामान्य प्रत्येक नागरिकाच्या मनात येणं लक्षात आहे. त्याकरता आपण आज एक जागतिक दडपण निर्माण करतोय, कारण आपला अनुभव असा आहे की या सगळ्या भारतात अतिरेकी कारवाया करणाऱ्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये राजकीय आश्रय दिला जातो किंवा तिथे त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं. आणि त्यामुळे आज हे गुन्हेगार ज्या भारतात ज्या अतिरेकी कारवाई करत आहे त्याला चाप लावायचं जर असेल तर आंतरराष्ट्रीय समुदायाने देखील कठोर पावलं उचललं पाहिजे. पाकिस्तानमध्ये बळकट लोकशाही निर्माण होणं हे तेवढंच महत्वाचं आहे, कारण पाकिस्तानमध्ये आज देखील ते देखील अतिरेक्यांपासून त्यांना देखील त्रास होत असेल. आणि म्हणून पाकिस्तानने यापासून धडा घेतला पाहिजे की अशा या सापांना पोसून आपल्यावरती ते विष ओतू शकतात. म्हणून त्यांनी पाकिस्तानने काळजी घेणं हे पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वपूर्ण राहील. अगदी उज्ज्वल सर, आजचा जो निकाल आहे त्याचं दडपण निश्चित आंतरराष्ट्रीय स्तरावर पडेल का? आजच्या निकालाचे काही पडसाद त्याच्यावर उमटतील आंतरराष्ट्रीय पातळीवर? निश्चित आंतरराष्ट्रीय याच्यावरती एक निश्चित मत जनमत तयार होईल. भारतातली लोकशाही आणि भारतातील न्यायव्यवस्था ही जगाला नेहमीच आवडलेली आहे आणि म्हणून ही लोकशाही आणि न्यायव्यवस्था
ही याच्यामध्ये जी एक प्रकारची सांगड पाहिजे ती ही महत्वाची आहे. आणि म्हणून न्यायव्यवस्थेला आम्ही एवढ्याच करता महत्व देतो की न्यायव्यवस्था आमची प्रबळ आहे. म्हणून कसाब सारख्या पाकिस्तानच्या अतिरेक्याला देखील आम्ही दोन दोन वकील दिले होते, कारण जगात कुठे आक्षेप घेतला जाऊ नये. हा परदेशी अतिरेकी आहे म्हणून त्याला एक वेगळा न्याय आणि स्वदेश देशातील नागरिकाला वेगळा न्याय हा कोणाचा आक्षेप असू शकत नाही. आणि म्हणून आज आंतरराष्ट्रीय समुदायाने या संदर्भात जिथे जिथे आमचे अतिरेकी लपलेले आहेत त्यांना हुसकावून भारताकडे हवाली केलं पाहिजे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.